सबस्क्राईब करा मनीज रेसिपी या कुकिंग चॅनलला आणि बेल आयकॉनला प्रेस करा. याने तुम्हाला माझ्या नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन सगळ्यात पहिले मिळेल आणि तुम्ही माझी एकही रेसिपी मिस नाही करणार. तर आज इथे उन्हाळी रेसिपी ही वर्षभरासाठी टिकवून ठेवायची आंब्याची पोळी खूप सोपी रेसिपी आहे. ती कशी बनवायची ते मी इथे बनवून दाखवणार आहे. वर्षभर तुम्ही ही एकदा बनवले की वर्षभर ह्या पोळ्या तुम्ही आंब्याच्या करून ठेवू शकता आणि वर्षभर मग कधी आंब्याचा सीझन नसल्यावर पण तुम्ही आंब्याचा एन्जॉय करू शकता. यापूर्वी पण आंब्याचा रस मी साठवणीचा टाकलेला आहे. तर आता रेसिपी बघूया आपण कशी करायची ते. साठवणीच्या रसाची रेसिपी तुम्ही बघितली नसेल तर मी तुम्हाला शेवटी लिंक देते. तुम्ही लिंकवर पण शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिला तर तिथे तुम्हाला ती रेसिपी मिळून जाईल. तर रेसिपी आता इथे हापूस आंबे घेतलेले आहे, त्याचे सगळे साल काढून घेतलेले आहे. तुम्हाला जेवढे आंबे हवे तेवढे तुम्ही आंबे घ्यायचे आहे. जितके तुम्हाला ह्या पोळ्या बनवून ठेवायच्या की तितके 1 किलो 2 किलो तेवढाच रस तुम्ही इथे आंब्याचा करून घ्यायचा आहे. तेवढे आंबे तुम्हाला इथे असे घ्यायचे आहे. तर इथं हापूस आंबे घेऊन त्याची छिलकी काढून घेतलेली आहे आणि याला आता पूर्ण साफ करून घेतलेलं आहे आणि मिक्सरमधून याला बिना पाण्याचं याच्यात काहीच टाकायचं नाही आहे. फक्त साखर टाकून याला मिक्सरमधून फिरवून घ्यायचे आहे. आंबे तुमचे किती गोड आणि किती आंबट आहे त्यानुसार तुम्ही साखर याच्यात टाकायची आहे. तर साखर टाकून इथे आता काहीच पाणी वगैरे न लागता असा इथे रस काढून घेणार आहे. बाकीचे राहिलेले सगळ्या बॅचेस इथे आता करून घेणार आहे आणि जसा लागेल तशा प्रकारे साखर ॲडजस्ट करून तुम्हाला इथे रस करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे इथे जेवढ्या आंब्याच्या फोडी केल्या होत्या त्याचा सगळा रस करून घेणार आहे आणि करून घेतलेला आहे. खूप सोपी आणि पटकन बनणारी ही रेसिपी आहे. एकदा बनवून ठेवली की वर्षभरासाठी आणि मुलांना खूप आवडते, खायला खूप छान लागते. मुलांसोबत मोठ्यांना पण खूप ही रेसिपी आवडते कारण आंबा हा खूप छान लागतो. तर आता सगळा रस इथे काढून घेतलेला आहे आणि वाळवायला आपल्याला याला पेपरच्या ज्या पत्तरवाळ्या किंवा पेपरच्या ज्या प्लेट्स असतात त्या इथे घेतलेल्या आहे. तुम्ही बघू शकता. तुम्हाला प्लेट्समध्ये स्टीलच्या वाळवायचं असेल तर त्यात पण वाळवू शकता, पण हे सोपं पडतं पेपर प्लेटमध्ये घातल्यानंतर. तर अशा प्रकारे इथे जो रस आपण काढून घेतलेला आहे त्याला तुम्ही आता असं पेपर प्लेटमध्ये टाकून फिरवून घ्यायचं आहे. पतला लेयर थोडासा द्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता आता प्लेट्समध्ये इथे सगळा आता रस इथे टाकून घेणार आहे थोडा थोडा करून. तर रस आता इथे पतला लेयर लावला म्हणजे ते सुकतात पटकन उन्हामध्ये. आणि सगळ्या प्लेटमध्ये इथे रस टाकून घेतलेला आहे. पहिले पूर्वीचे लोक काचेचे जे प्लेट्स आहेत त्यामध्ये हे वाळवायचे, पण नसेल तुमच्याकडे तर असे पेपर प्लेटचा पण हा सोपा उपाय आहे. याला उन्हामध्ये वाळत ठेवायचे आहे पूर्ण दिवसभर आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही बघू शकता आता थोडा पोळ्या ह्या वाळून झालेल्या आहे आणि पेपर प्लेटमध्ये या हलक्या हाताने तुम्हाला काढून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या बाजूने याला परत पलटी मारून आपल्याला परत उन्हामध्ये दिवसभर सुकवायला ठेवायचे आहे. तर अशा प्रकारे हलक्या हलक्या हाताने तुम्ही ते वाळलेल्या रसाच्या ज्या पोळ्या आहेत त्या काढून घ्यायच्या आहे. किती आल्हाद निघाला तुम्ही बघू शकता. तर त्या आता दुसऱ्या बाजूने पलटी करून उन्हामध्ये वाळवून घ्यायच्या आहे आणि तुमच्या अशा 2 ते 3 दिवस वाळवल्यानंतर रसाच्या ह्या पोळ्या बनवून तयार आहे. या पोळ्या वर्षभर तुम्ही टिकवून ठेवू शकता पॅकबंद प्लॅस्टिकमध्ये टाकून एअरटाईट डब्यामध्ये आणि नुसतं टिफिनमध्ये किंवा कधी खावं वाटलं तर नुसतं पण खाऊ शकता आणि नसेल तसं तर पाण्यामध्ये भिजवून तुम्ही याचा रस पण करू शकता. तर आंब्याचा रस यापूर्वीचे जे स्टोरेबल आंब्याचा रस टाकलेला आहे त्याची पण लिंक मी देते आहे. व्हिडिओमध्ये वरती आय प्रेस केल्यावर त्याच्यामध्ये तुम्हाला सगळे लिंक्स भेटतील. नाही तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, त्याच्यात तुम्हाला लिंक्स भेटतील. आंब्याच्या पोळीची ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपी नक्की करून बघा. रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि मनीज रेसिपी या कुकिंग चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या अशा एक छानशा नवीन रेसिपीसोबत. बाय बाय.